तीनी संत आताने ये पग मिल जानो कि नानकी स्वादेनी ब्रह्म विष्णु महेश जोड़ी आपण समाजेर संत आपण येस घरे काळ कोणी ये सारी तांडेरो काळ काय भागवतो उंदूर पग पडेती जावच ओ संत साधू संत दी आ ढगे गेल्या घरे माय हमरा घोडे नावण करता रे मारो या गावे माय जितना तालुका पंचायत विषयाचा आहे